अरे म्हणा वंदे मातरम. वंदे मातरम. भारत माता की जय. भारत माता की जय. स्वतंत्र भारताचा विजय असो. वंदे मातरम. वंदे मातरम. तुमच्यासाठी मी थंय गाडी ठेवून चलत इलय इतक्या सांगत का माहिती काय तुमका. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, कसं सगळे मस्त मजेत ना. तर सगळ्यांका स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आत्ता सगळी आपल्या मराठी शाळेत झेंडावंदना आणि त्याच्यानंतर मग आपल्या ग्रामपंचायतीत खाली. तर चला, आणि वातावरण बघा सकाळी सकाळी एकदम कसं मस्त. हे बघा, ही आपली नंदनची शाळा आणि त्यानंतर मग आपण ग्रामपंचायतीत जायचं. गेल्या वर्षाचा व्हिडिओ बघितला असाल तर माहीत असतात बऱ्याच जणांका, पण आता नवीन सबस्क्रायबर जे येतात त्यांच्यासाठी पुन्हा सांगते. तर चला, दत्त मंदिरात दर्शन घेऊया. तरी बघा, बालवाडीतली पण मंडळी इली. अरे नंदन नाही लो, तो झोपलो असतो. हे बघा, मुला सगळी सजावट करतात. सगळी मुलं इली, पण ह्यो आमचा अजून इलो नाही. हो बघा, ह्यो आत्ताच धावता. ह्यो ध्वजरक्षक हा. अरे काय बाबा, सगळी मुला जमली तरी तू अजून हयच. हां काय, ह्याचा अजून सारावारा होईतच नाही. सांगलं जाऊ, जरा सांग त्यांका, नाही तर गाडी चुकली गेली तर उद्या संध्याकाळी परत नाही. परेड सावधान. एक. परेड विश्राम. एक. परेड सावधान. एक. आयच्यावरती झेंडा फडकवण्याचा अशी मी विनंती करत आहे. झंडे को सलामी देंगे. सलामी दो. हाथ नीचे. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. स्वतंत्र भारताचा विजय असो, स्वतंत्र भारताचा विजय असो, स्वतंत्र भारताचा विजय असो. देश माझा विदेशाचा, देश माझा विदेशाचा सदैव ठेवू गाय. या भूमीच्या अखंडतेचे गाऊ गौरवगान. आमचा भारत देश महान, आमचा भारत देश महान. देश आमचा भाग्यविधाता जगण्याचा आधार. निर्गुणांचा कष्टकऱ्यांचा तोच पालनहार. या देशाच्या समृद्धीचे हाती घेऊ कान. आमचा भारत देश महान. देश माझा मी देशाचा, देश माझा मी देशाचा सदैव ठेवू गान. या भूमीच्या अखंडतेचे गाऊ गौरवगान. आमचा भारत देश महान, आमचा भारत देश महान. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. परेड विश्राम. कुणी सातक नम्र कलेचे, कुणी उपासक, कुणी तपसले, कुणी सात शिल्पकार हो सारे कल्पक. शिल्पकार हो सारे कल्पक. जीवन या सुमरा स्वागतम स्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. एक लाईन घे, एक लाईन घे. उभी तर उभी. पटपट चल. ताबडतोब हात धुवायचे. लक्षात ना? खायचं आणि हात धुवायचे. त्याच्यानंतर आपण वाटेल लावले. आणि न भिजता हात धुवा, आणि तिथं काही मिळणार नाही. न भिजता हात धुवा. तिथं काही मिळणार नाही. सगळं पुरं होईपर्यंत लक्षात ठेवा. एक चॉकलेट मिळेल. सगळ्यांनी खाऊन घ्या. तर मित्रांनो, इथलो कार्यक्रम झालो झेंडावंदनचो आणि आता इथून मग ग्रामपंचायतीत जाणार आणि इथे आता मुलं घोषणा देत देत चलत चलत खाली जाणार. तर चला, हे जिलेबी खाऊ गेलो. सुरुवात करा लाईन लावून. अंगणवाडीला मध्ये घ्या. अंगणवाडीमध्ये घ्या. हे थांब रे मध्ये. बरोबर टायमार जिलेबीचा जर रस्ता गोडा गोडा आज गोडच असणार. ही बघ. हे बाबा त्या मुंबईला जिलेबी पाठवून माझ्या वाटते. हां, ही की खालची की कसं इकडची नाही आहे, मुंबईतून नाही, गावातली खाऊन बघ. ही खालं अख्ख्या महाराष्ट्रात सगळीकडे पोचवतं.
अरे म्हणा वंदे मातरम. वंदे मातरम. अरे पुढची गोष्ट ना ती काय बाबा. भारताचा अरे रे पुन्हा पुन्हा योसी नवा माका. स्वतंत्र भारताचा विजय असो. स्वतंत्र भारताचा विजय असो. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. स्वतंत्र भारताचा विजय असो. स्वतंत्र भारताचा विजय असो. तुमच्यासाठी मी थंय गाडी ठेवून चलत इलय इतक्या जागेत. ह्या माहिती काय तुमका. जय किसान. जय किसान. वंदे मातरम. वंदे मातरम. वंदे मातरम. स्वतंत्र भारताचा विजय असो. वंदे मातरम. वंदे मातरम. तर चला मित्रांनो, आता आपण ग्रामपंचायतीत आहोत आपल्या नारिंगऱ्याच्या. आणि ते आता झेंडावंदन चालू होईल थोड्याच वेळात, कारण हायस्कूलची मुलं वगैरे इली नाहीत अजून. आणि बघा गावातली मंडळी बरीचशी जमली आहे. तर चला. स्वतंत्र भारताचा विजय असो. स्वतंत्र भारताचा विजय असो. स्वतंत्र भारताचा विजय असो. तुमच्यासाठी मी थंय गाडी ठेवून चलत इलय इतक्या जागेत. ह्या माहिती काय तुमका.